झालेत ना एकदम कुरकुरीत. कोळंबीच्या भरपूरच्या रेसिपीज मी दाखवलेल्या आहेत, कालवण असो, कोळंबी मसाला किंवा बिर्याणी. पण आज कोळंबीची एकदम नवीन रेसिपी मी घेऊन आलेली आहे आणि ती आहे क्रिस्पी कोळंबी लॉलीपॉप. 10 मिनिटात तयार होणारे अतिशय चविष्ट स्टार्टर रेसिपी आहे. घरात पाहुणे येणार असो किंवा मुलांना काहीतरी वेगळं खायची इच्छा होत असेल, अशी लॉलीपॉप तुम्ही 10 मिनिटात त्यांना तयार करून देऊ शकता. हॉटेलपेक्षाही चविष्ट लॉलीपॉप तुम्ही मोजक्याच साहित्यात घरच्या घरी बनवून सर्वांना देऊ शकता. कोळंबी साफ कशी करायची, जास्ती वेळ क्रिस्पी राहण्यासाठी काय काय साहित्य त्याच्यामध्ये घालावे, हे सर्व टिप्स आणि ट्रिक्स आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बाहेरून क्रिस्पी तर आहेतच, पण आतून कसे झालेले आहेत ते सुद्धा पाहूया. बघा किती क्रिस्पी, एकदम फाईन आवाज येतोय आणि आतून सुद्धा एकदम परफेक्ट. तर मंडळी, जास्ती वेळ न घालवता चला सुरू करूया आपण आजची ही रेसिपी. नमस्कार मंडळी, मी भारती म्हात्रे पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं सिम्पली स्वादिश मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. कोळंबी लॉलीपॉप बनवण्यासाठी इथे आपल्याला मोठ्या साईजच्या कोळंब्या लागणार आहेत. तर वजनाने तर मी मोजलेले नाही आहेत, पण 30 पीसेस कोळंबी आहेत या साईजची घ्यायची, म्हणजे मोठी कोळंबी घ्यायची आहे. 3 ते 4 वेळा स्वच्छपणे पाण्यातनं धुवून काढा, फ्रेश कोळंबी आहे. आता कोळंबी साफ कशी करायची हे मी तुम्हाला दाखवते. बघा, वरचं जे डोक्याचा भाग आहे ते काढून घ्यायचं. बरेच जण डोकासुद्धा मसाल्यावर परतून घेतात, तर डोळा वगैरे काढून घ्या. शेपटीचा भाग आपल्याला साला सगळं कापून घ्यायचा आहे. इतपत बघा, जसं चिकन लॉलीपॉपसाठी हार्ड असतं पकडायला, पण कोळंबीसाठी आपण शेपटीचा भाग वापरणार आहोत. तर साला सगळं ठेवायचं आहे, खाली जे त्याचे केस पाय असतात ते काढून घ्या. आणि बघा, असा पीस असतो ते आपण साईडला ठेवून देऊया. आणि मधला जो कोळंबीचा भाग आहे त्यातला साल काढून घ्या. मधला जो आतड्याचा भाग असतो एक, ते सुद्धा काढून घ्यायचा आहे. तर सुरीच्या किंवा कात्रीच्या मदतीने मधोमध कापून घ्या आणि हे काढून घ्या. हे ठेवल्याने पोट बिघडण्याची शक्यता असते, कारण ती कोळंबीच्या पोटाची घाण असते, म्हणून ती काढावीच. खालच्या बाजूला सुद्धा असते, ती सुद्धा काढून घ्यावी. बघा, तेवढीच घाण खालच्या बाजूला सुद्धा असते, म्हणून दोन्ही बाजूने काढून घ्या. आणि याच प्रकारे बाकीच्या कोळंबी सुद्धा तुम्ही साफ करून घ्या. सर्व कोळंबी इथे मी साफ करून घेतलेली आहे, शेपटीचा भाग वेगळा केलेला आहे. आता कोळंबी लॉलीपॉपसाठी बाकी काय काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा आपण पाहूया. कोळंबी सगळं इथे आपल्याला लागणार आहे ब्रेड क्रम्स, कॉर्नफ्लॉवर, विनेगर, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची बारीक चिरलेली, साठवणीचा लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, बारीक चिरलेला एक कांदा आणि एक अंड फेटून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी ही जी कोळंबी आहे ती मिक्सर ग्राइंडरमध्ये आपण पेस्ट करून घेऊया. फक्त कोळंबी आहे, बाकी तर दुसरं काहीच साहित्य घातलेलं नाही आहे. आणि बघा, पेस्ट झालेली आहे. आता एका वाडग्यामध्ये काढून घ्या. आता इथे खूप महत्त्वाची टिप देते, कोळंबी चिकट असते. पेस्ट केल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला चिकटपणा लागलेला असतो, खूप चिकटलेला असतो. तर ते सर्व निघण्यासाठी मिक्सर जारमध्ये आपण 2 ब्रेड स्लाइस घालणार आहोत. त्याची कडा कापून घेतलेली आहे. ब्रेड स्लाइसने चांगलं बाइंडिंगही मिळतं आणि लागलेलं जे कोळंबीचं पेस्ट आहे ते सुद्धा आरामात निघून जाईल. तर बघा, एकदाच फिरवलेलं आहे मिक्सरमध्ये आणि ब्रेडचाही चुरा झालेला आहे. आणि तुम्ही झाकणाला बघू शकता, बिलकुलही कोळंबीचं काहीच राहिलेलं नाही आहे चिकटपणा. ब्रेडसोबत ते निघणारच आहे. आता ही खूप महत्त्वाची टिप आहे, जेव्हा कधीही कुठलंही चिकटपणा मिक्सर भांड्याला लागलेला असेल तर त्याच्यामध्ये ब्रेड घालून फिरवा, ते ब्रेडला चिटकून सर्व काही निघून जाईल. हे बघा, जार बघा एकदम क्लिअर झालेला आहे. धुवायला सुद्धा आता त्रास होणार नाही आहे आणि ब्रेडमुळे लॉलीपॉपसुद्धा आपले चांगलेपणे बाइंड होतील. आता याच्यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूया. ते 1 चमचा मी आगरी मसाला घेतलेला आहे, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे रंगासाठी, 1 हिरवी मिरची बारीक चिरलेली, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, आता कांदा 2 टेबलस्पून आपल्याला घालायचा आहे, आणि चवीपुरतं मीठ. मीठ इथे मी साधं मीठ न वापरता वापरते अर्बन प्लॅटरचं पिंक हिमालयन रॉक सॉल्ट पावडर, म्हणजे सेंदव मीठ. उत्कृष्ट दर्जाचे हिमालयातील सेंद्रिय गुलाबी मिठापासून बनवलेले गुलाबी मीठ पावडर तुमच्या शरीराला डिटॉक्स करण्यासाठी उत्तम आहे. हे रक्तदाब कमी करण्यास मदत करते आणि लोहयुक्त असते. मी तर आता साधं मीठ सोडून पिंक हिमालयन रॉक सॉल्ट पावडरच वापरते. तुम्ही सुद्धा लवकरात लवकर वापरायला सुरू करा. आणि ऑर्डर प्लेस करण्यासाठी
टॅग प्रॉडक्टवर क्लिक करून तुम्हाला याची लिंक मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी लिंक दिलेली आहे. तर लवकरात लवकर क्लिक करा आणि ऑर्डर प्लेस करा. सेंधो मिठाचं प्रमाणसुद्धा आपल्या साध्या मिठासारखं असतं, म्हणून तेवढंच घालावं. मीठ घातल्यानंतर आता हे मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये काही गोष्टी मी विसरले होते, ते आता घालूया आपण. 1 चमचा विनेगर, 1.5 चमचा टमॅटो कॅचअप आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता चिकटपणा जाण्यासाठी याच्यामध्ये आपण 1 चमचाभर तेल घालूया. म्हणजे जेव्हा तुम्ही लॉलीपॉपचा आकार त्याला देणार, हाताला न चिटकता तुम्हाला आरामात आकार देता येईल. आता आपण घेऊया लॉलीपॉप करायला. तर त्यासाठी इथे बाकीचे साहित्य मी घेतलेले आहेत. कॉर्नफ्लॉर, ब्रेड क्रम्स आणि फिटलेलं अंडं सोबत घ्यायचं तेल. हाताला हलकंसं तेल चुळून घ्या आणि किती मोठं लॉलीपॉप तुम्हाला हवं आहे त्यानुसार गोळा करून घ्या. मी मोठेच करून घेते आहे, म्हणजे खायलाही बरं वाटेल आणि असे हॉटेलसारखे लॉलीपॉप दिसतील. आता असं गोळा केल्यानंतर हे बघा, शेपटीचा भाग या प्रकारे दाबून सील करून घ्या. खूप सोपा आहे आकार देणं आणि आरामात आकार तुम्हाला देता येईल. बघा, कुठूनही असं ओपन वगैरे झालेलं नाही आहे, परफेक्ट बाइंड झालेलं आहे. आता हे आधी कॉर्नफ्लॉरमध्ये आपण या प्रकारे कोट करून घेऊया. कॉर्नफ्लॉरमध्ये कोट करून झाल्यानंतर फिटलेलं जे अंडं आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण कोट करून घेऊया. अंड्यामध्ये कोट केल्यानंतर आता कोट करूया ब्रेड क्रम्समध्ये. ब्रेड क्रम्स बाजारात सुद्धा अवेलेबल आहेत, रेडीमेड मिळतात. किंवा घरी बनवायचं असेल तर नॉर्मल आपले व्हाईट ब्रेड असतं त्याचे तुकडे करून रोस्ट करून घ्या आणि त्यानंतर मिक्सर ग्राइंडमध्ये फिरवून घ्या. असेच तुम्हाला क्रम्स मिळतील आणि हे मी घरातच बनवलेले क्रम्स आहेत. बघा, लॉलीपॉप आपला तयार झालेला आहे आणि याच प्रकारे बाकीचे लॉलीपॉपसुद्धा करून घ्यायचे आहेत. पुन्हा इथं दाखवते आहे किती मोठा लॉलीपॉप हवा आहे त्यानुसार आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. गोळा करून झाल्यानंतर शेपटीचा जो भाग आहे तो एका बाजूने दाबून घ्यायचा आहे आतमध्ये आणि पुन्हा आकार द्यायचा आहे. आता कॉर्नफ्लॉर, नंतर फिटलेलं अंडं आणि नंतर ब्रेड क्रम्समध्ये तुम्ही कोट करून घ्या. जे नवीन फॉलोअर्स आहेत, जे पहिल्यांदा हा चॅनल बघत आहेत, तर जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि रेसिपी आवडल्यास तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा आठवणीने करा. सिम्पली स्वादिष्टमध्ये तुम्हाला कुठलीही रेसिपी हवी असेल तर फक्त यूट्यूबवर टाईप करा त्या रेसिपीचं नाव आणि पुढे फक्त लिहायचं आहे सिम्पली स्वादिष्ट आणि ती रेसिपी तुम्हाला मिळेल. आपल्या चॅनलवर भरपूरच्या व्हेज नॉनव्हेज रेसिपीज दिलेल्या आहेत. खास करून नॉनव्हेजच्या रेसिपीज खूप साऱ्या आहेत, तर कुठलीही नॉनव्हेजची रेसिपी बनवायची असेल तर नक्कीच सर्च करा. हे बघा, या प्रकारे लॉलीपॉप आपल्याला तिन्यामध्ये कोट करून घ्यायचे आहेत आणि कोट करून झाल्यानंतर ही फुटत वगैरे नाही, काहीच होत नाही. हे बघा, सर्व लॉलीपॉप झाले आहेत. 13 मोठे लॉलीपॉप झालेले आहेत, पण शेपट्या उरल्या होत्या तर त्यातलं वरचं साल काढून घेतलेलं आहे, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता यांनासुद्धा आपण मीठ, मसाला, थोडंसं विनेगर, आलं लसणाची पेस्ट, त्याचसोबत याच्यामध्ये आपलं जे फिटलेलं अंडं आहे ते घाला, कॉर्नफ्लॉर घाला आणि ब्रेड क्रम्सनी कोट करा आणि तळून घ्या. प्रॉन्स लॉलीपॉप सगळं तुम्ही प्रॉन्स पॉपकॉर्नसुद्धा सर्व करू शकता. ह्या प्रकारे खूप सोपं आहे. बघा, सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि फक्त आता ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला कोट करायचं आहे आणि तळून घ्यायचं आहे. ना 2-in-1 रेसिपी, तर मंडळी नक्कीच ट्राय करा. तर इथे बघा, तेल कडकडीत गरम केलेलं आहे. कडकडीत गरम म्हणजे कडकडीत गरम. त्यानंतर फ्लेम मीडियमवर ठेवावी आणि लॉलीपॉप तळून घ्यावे. सुरुवातीला बघा, मी 4च तळून घेते, अडचण करत नाही आहे, गर्दी करत नाही आहे, कारण त्यांनासुद्धा तळायला वेळ मिळेल, जागा मिळेल. सुरुवातीला बिलकुलही असं फ्लिप करायचं नाही आहे. थोडा वेळ गेल्यानंतर फ्लिप करा आणि तुम्हाला त्याच्याने रंग बदललेला दिसेल. बघा, वरच्या कोटिंगनीच कळतं आहे की ती छान क्रिस्पी होणार आहे. हलकासा पांढरा गुलाबी रंग आलेला आहे, तर थोडा वेळ तसंच ठेवा. थोड्या वेळाने दिसेल तुम्हाला की रंग बदललेला आहे, थोडा लालसर रंग आलेला आहे आणि इतपत आल्यानंतर समजायचे की आपले लॉलीपॉप्स तयार आहेत. आता आपण काढून घेऊया. वरचा टेक्स्चर बघा, काय सुंदर टेक्स्चर आलेला आहे. कॉर्नफ्लॉर आणि ब्रेड क्रम्सनी ते क्रिस्पी झालेले आहेत अतिशय. थोडंसं तेल निथळू द्या आणि नंतर काढून घ्या.
आणि याच प्रकारे बाकीचे लॉलीपॉप सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मंडळी याच प्रकारे सर्व लॉलीपॉप मी तळून घेतलेले आहेत आणि लॉलीपॉप किती कुरकुरीत झालेले आहेत हे सुद्धा बघा. झाल्यात ना एकदम क्रिस्पी. आता गरमागरम सर्व्ह करून घ्या. टमॅटो कॅचअपसोबत सर्व्ह करू शकता, शेजवान चटणीसोबत सुद्धा सर्व्ह करू शकता, किंवा असंच खाल्लं तरीही चालेल, पण गरमागरम खा, खूप छान लागतात. आजचे आपले लॉलीपॉप तेलकटही झालेले नाही आहेत, कारण सुरुवातीला आपण तेल कडकडीत गरम केलं होतं आणि नंतर मीडियम फ्लेमवर तळून घेतलेले आहेत. आता हे लॉलीपॉप आतून कसे झालेले आहेत ते सुद्धा बघा. परफेक्ट, काय मस्त दिसते बघा. तर मंडळी आय होप तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आता कधीही तुम्हाला कोळंबीची नवीन रेसिपी बनवायची असेल, काहीतरी वेगळं बनवायचं असेल, पाहुणे येणार असतील, मुलांना भरून द्यायचं असेल, तर असेच कोळंबी क्रिस्पी लॉलीपॉप बनवून तुम्ही त्यांना देऊ शकता. तर मंडळी आय होप तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी आवडली असेल. तर आता तुम्हीसुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत रहा सिम्पली स्वादिष्ट. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन बाय बाय.